गाईस, मी ना तुम्हाला आज अंगावरती माप कसं घ्यायचे ते दाखवणार आहे. तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला लक्षात येईल कसं माप घ्यायचे. हे बघा, मी सर्वप्रथम घेणार आहे उंची घेणार आहे ब्लाऊजची. ब्लाऊजची उंची घ्यायची आपल्याला. असं इथं शोल्डर वरती ठेवायचं टेप असं, आणि इथं कंबर, आपला कंबर आपण असं लक्षात घ्यायचं. हा जो दिसतो ना कोपरा आपला, इथं आपली कंबर असते अशी, किंवा तुम्हाला समोरून दिसेल कंबर कुठे येणार हे असं. तर इकडून मी दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, जी ब्लाऊजची उंची आहे 13.5. तर इथं 13.5 लिहून घ्यायचं. मग आता छातीचा माप घ्यायचा आपल्याला. हे बघा, इथून घ्यायचा असा. असं थोडंसं फक्त टेप फिरला पाहिजे. 29 छाती येते. 29. आणि कंबर घेर आपली जिथं उंची आली ना तिथंच कंबर घेर घ्यायचं आपल्याला. तर तिची उंची आलेली इथं 13.5, तर 13.5 इथं आहे, मग तिथंच आपल्याला कंबर घेर घ्यायचं. कंबर घेर आहे इथं 22.5 इंच. आता बाहीची उंची घ्यायची आपल्याला. बाहीची उंची घ्यायची, हे शोल्डर आहे, त्या शोल्डर पासून तर खाली उंची घ्यायचं. हे आपल्याला घ्यायचं आता 4 इंच. 4 इंच इथं आलेली आहे आपल्या उंची. आणि जिथं उंची आली ना तिथंच आपल्याला दंडगेर घ्यायचे. मग इथं 4 इंच इथं आलेले आहे आपलं, मग इथंच दंडगेर घ्यायचे. मग दंडगेर आहे हिचा 9 इंच. 9 आणि 4. आता पुढचा गळा घ्यायचा आपल्याला. हे बघा, इथून असं क्रॉस घ्यायचा आपल्याला पुढचा गळा. तिचा पुढचा गळा आलेला आहे 6.5 इंच. आणि मागचा जो गळा आहे ते 10.5 इंच आपण मागचा गळा घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊजचा पूर्ण माप अंगावरती घेऊन झालेले आहे. तर तुम्हाला समजलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला दररोज नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. थँक्यू.